गोवा मराठी अकादमीचा 24 मायाक दुसरो वर्धापन दीस समारंभ पणजेच्या इन्स्टिट्यूट मिनिस ब्रागांचा सभाघरात सांजेच्या 3 वरांचेर जावपाचो आसा। या सुवाळ्याक मुखेल सोयरे म्हण श्री राजेंद्र वेशंपायन हे मुंबईच्यान खासा येवपाचे आसात। आरडेक्स गोवा खातीर पणजेच्यान गौतम शिरोडकार। अकादमी स्थापन होऊन येत्या 24 मेला दुसरं वर्ष पूर्ण होत आहे आणि या 2 वर्षामध्ये अकादमीनं वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळ्या घटकांसाठी मराठी भाषा आणि मराठी संस्कृतीच्या रक्षणासाठी वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत। अनेक कार्यक्रम अर्थपूर्ण केलेले आहेत। मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की सृजन संगमसारखा कॉलेजच्या तरुणांचा कार्यक्रम, महिलांचं संमेलन, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गोमंतकामध्ये येण्याला झालेली 350 वर्ष, तर त्यानिमित्तानं झालेला 2 दिवसांचा कार्यक्रम, यावर्षी केपे येथे झालेलं महामराठी साहित्य संमेलन, वास्को येथे झालेला नाट्य कलाकारांचा मेळावा, आमच्या तालुक्याची केंद्र जे आहेत समिती आणि सांस्कृतिक केंद्र यांनी वेगवेगळे जे कार्यक्रम केले, त्यामुळे गोमंतकामध्ये साहित्य, नाट्य, संगीत, कला या सगळ्या क्षेत्रामध्ये विद्यार्थी, तरुण, महिला आणि इतर या सगळ्यांचा समावेश होईल अशा पद्धतीनं वेगवेगळ्या कार्यक्रमांची आम्ही आखणी केली आणि सगळ्यांच्या सहकार्यामुळे गेली 2 वर्ष मराठी अकादमी हे जे व्रतस्थपणे काम जे आम्ही सुरू केलेलं आहे पुढे नेण्यामध्ये जे प्रयत्न आम्ही जे केले ते बऱ्याच अंशानं यशस्वी झाल्याचं म्हणत आहे। येत्या 24 मेला द्वितीय वर्धापन दिनाचा कार्यक्रम गोवा मराठी अकादमी पणजी येथील इन्स्टिट्यूट मिनिस ब्रागांजाच्या मोठ्या सभागृहामध्ये आम्ही आयोजित केलेला आहे। या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की देखणी ती पाऊले या नावाचा गेल्या वर्षी आम्ही एक वेगळा कार्यक्रम केला होता नक्षत्रांच्या मनात, पण यावर्षी देखणी ती पाऊले हा एक कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये विशेषतः तरुण अशा प्रकारचे कला क्षेत्रातील जे कलाकार आहेत त्याच्यामध्ये डॉक्टर प्रवीण गावकर, नीलांगी शिंदे। प्रवीण गावकर संगीत क्षेत्रामध्ये स्वातंत्र्योत्तर गोमंतकामध्ये खूप मोठं काम केलेली व्यक्ती। नीलांगी शिंदे जिनं शंभूराजे हे महानाट्य त्याची संहिता लेखन तिनं केलं आणि वाळपळीचे सूर्यकांत गावकर की जे कला क्षेत्रामध्ये एक विविध अशा प्रकारचं त्यांचं काम हे सगळ्यांच्या माहितीचं आहे।